नमस्कार मंडळी, मी अपूर्वा आणि माझ्या चॅनलवर आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे। आज दिनांक 10 जानेवारी 2020 आणि आज सकाळपासूनच UAE मध्ये पावसाने सुरुवात केलेली आहे। 2020 सालातला हा पहिला पाऊस आहे। सगळ्यांना माहीत आहेच UAE येथे पाऊस पडत नाही, पावसाळा हा इथला ऋतूच नाहीये। इथे थंडीचे दिवस जेव्हा असतात त्यावेळेला कधीतरी थोडाफार पाऊस पडतो, परंतु आज खूपच पाऊस पडलेला आहे। अगदी वादळी वारे आणि विजांचा गडगडाटासह पाऊस पडलेला आहे आणि ह्याच्या पुढे आणखी 2 दिवस म्हणजे 3 दिवस पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने दिलेली आहे। तर ह्या पावसामध्ये आज आम्ही बाहेर पडलेले आहेत। आता थोडा पाऊस थांबलेला आहे, परंतु वातावरण खूपच थंड झालेलं आहे। आत्ताचं तापमान पाहिलं तर 10 डिग्री एवढं खाली उतरलेलं आहे। तर आज आम्ही बाहेर पडलेले आहेत गाडीतूनच, पण बाहेर पडलेल्या पावसाचा आनंद घेऊ आणि थोडंसं शॉपिंग करायचं आहे, म्हणजे मासे वगैरे खरेदी करायचे आहेत, त्यासाठी आम्ही चाललेले आहेत। आता तुम्हाला दिसेल समोर सगळे रस्ते ओले झालेले आहेत। इथे असा पाऊस खूपच क्वचित पडत असतो, त्यामुळे UAE मध्ये पाऊस पडला की सगळ्यांना खूप त्याचं अप्रूप असतं। आता दुबई, शारजा सगळीकडेच पाऊस पडलेला आहे आणि इथे अलेनमध्ये सुद्धा तेवढाच पाऊस पडलेला आहे। पाऊस पडून गेल्यानंतर ह्या ओल्या झालेल्या रस्त्यावरून जात असताना आम्हाला भारतात असल्यासारखं फील होत आहे, कारण की असं वातावरण आणि असा पाऊस इथे फारच कमी असतो। आज शुक्रवार आहे, सुट्टीचा दिवस आहे आणि आमचं दर शुक्रवारचं ठरलेलं काम असतं। सकाळी पहिलं आम्ही शॉपिंगला जातो, आठवड्याभराचं सगळं सामान, त्यानंतर मासे वगैरे जे काही आणायचे असेल ते शुक्रवारीच आणत असतो। त्याप्रमाणे आजसुद्धा आम्ही शॉपिंगसाठी निघालेले आहेत। त्यासोबतच अशा पावसाळी रस्त्यावरून प्रवास करण्याचा आनंदसुद्धा घेणार आहेत। समोर पाहिलं ह्या रस्त्यावर भरपूर पाणी साचलेलं आहे। ह्या देशात पाऊस पडत नसला तरी त्यांनी पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था केलेली आहे, त्यामुळे जास्त पाणी साचलेलं आपल्याला दिसणार नाही। रस्त्याच्या दोन्ही बाजूला त्यांनी पाणी जाण्यासाठी व्यवस्था केलेली आहे। आता आम्ही मॉलजवळ पोहोचलेले आहेत। तुम्हाला दिसेल पाऊस जरी रिमझिम असला तरी खूप हवा आहे। UAE मधला हा पाऊस असाच असतो। UAE मध्ये पावसाळा तर नसतोच, पण जेव्हा केव्हा पाऊस येतो तेव्हा भरपूर वारा, वादळ ह्याच्या सहित
पाणी जमलेलं आहे. खूपच थंड आणि आल्हाददायक असं वातावरण आहे आज इथलं. इथे भरपूर मासे आहेत, त्यामुळे काय घ्यायचं त्या विचारात आहेत आम्ही. हे आहेत लहान बागडे, त्यानंतर इथे चिंबोरी आहेत म्हणजेच खेकडे. इथे हा नाईल नावाचा मासा मिळतो. तो आपल्या भारतातील गोड दाढ्या माशांसारखाच असतो, त्यामुळे आम्ही हे घेतलेलं आहे. सुरमई आहे, सुरमईची स्टिक घेऊयात आपण. इथे मासे खाणाऱ्यांची तर चंगळच असते. केव्हाही जा, तुम्हाला माशांची भरपूर व्हरायटी इथे मिळते. हे स्क्विड्स आहेत, त्यानंतर कोळंबी, 2-3 प्रकारची कोळंबी आहे. इथे बागडे आहेत, त्यानंतर हे इथले लोकल फिश आहेत. इथे मोठे स्क्विड्स आहेत, हे बोई मासे आहेत, त्यानंतर लेडी फिंगर, भरपूर मासे आहेत. आणि तिथे मागच्या बाजूला ते मासे कटिंग करून आणि साफ करून आपल्याला देतात. ह्या बाजूला हलवा, राणी मासा, पापलेट, सगळ्याच प्रकारचे मासे आपल्याला इथे भेटतात. चला आता आम्ही परत निघालेले आहेत. पुन्हा एकदा पावसाळी रस्त्यांचा आस्वाद घेऊयात. खरोखर हा पाऊस पडल्यामुळे वातावरण खूपच छान आणि आल्हाददायक झालेलं आहे. आणि ह्या अशा भिजलेल्या रस्त्यावरून फिरण्याची सुद्धा खूपच मजा येते.
पाऊस आहे त्यामुळे समोरून एकदम छत्री घेऊन जात आहे. इथे असं छत्री घेऊन जाताना पाहणं खूप वेगळंच काहीतरी वाटतं. आणि आम्ही घरी पोहोचलेले आहेत. हा आमच्या घराच्या समोरचा परिसर आहे. आम्ही हे असं गावच्यासारखं वाटणारी जागा लोकेशन शोधून त्या ठिकाणी घर घेतलेलं आहे. त्यामुळे आम्हाला आपल्या गावी किंवा आपल्या भारतात असल्याचा फील होतो. आणि हे आमच्या बिल्डिंगच्या बाजूला अशी भरपूर झाडंही आहेत. तर फायनली आपण पोचलेले आहेत. आणि आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, तशी कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आपण अशाच एका छानशा व्हिडिओसह. धन्यवाद.